जिल्ह्यातील घडामोडींच्या प्रत्येक क्षणांची अचूक माहिती मिळवण्यासाठी पहा फक्त एनसीएन न्यूज। आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। शिवसेना पक्षप्रमुख महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या संकल्पनेतून शिवसेना शिवसंपर्क अभियानांतर्गत नाशिक तालुक्यातील गिरणारे गटातील शिवसंपर्क अभियान शिवसेना तालुका संघटक महादेवपूर येथील लोकनियुक्त सरपंच विलासराजे सांडखोरे यांच्या मार्गदर्शनात गायत्री लॉन्स येथे घेण्यात आले। शिवसंपर्क अभियानास शिवसेना नेते माजी मंत्री बबनराव घोलप, माजी आमदार योगेश घोलप, जिल्हा प्रमुख विजय करंजकर आदींसह उपस्थित मान्यवरांचा सत्कार करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली। संकटांना रोखण्या ताठ बुलाकणा दुश्मनाला जिंकण्या झुंज देऊ पुन्हा रांगड्या शिवसैनिका रक्त हे उसळू दे आज हृदयातूनही घोषणा गरजू दे बोललो से तेच केलंय करून दाख बजे शिवसेना मना मना तून रे शिवसेना नसा नसा तून रे शिवसेना मुखा मुखा तून रे शिवसेना माजी मंत्री बबनराव घोलप यांनी शिवसंपर्क अभियानाचे महत्त्व कथन करीत मार्गदर्शन केले। राज्यात आपली सत्ता आहे, लोकांच्या आपल्याकडून अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षेच्या निमित्तानं उद्धव साहेबांनी हा दौरा लावला। ते मी गेले 15-16 महिन्यापासून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालो, परंतु मी संघटनेच्या एकदम अलिप्त झाल्यासारखं मला वाटायला लागलं आणि तीच भावना जर लोकांमध्ये झाली तर संघटनेचं काय, मला मुख्यमंत्री मध्ये जायचं का नाही जायचं हा जनतेवर जाऊन घ्या। माझा जरी नंबर आला देशामध्ये त्याच्याबद्दल त्यांना समाधान नाही, त्यांना समाधान आहे। माझा शिवसैनिक सुद्धा असाच पद्धतीनं दष्टपुष्ट राहायला पाहिजे, ताजा तवाना राहायला पाहिजे, त्याच्या अडीअडचणी सुटल्या पाहिजे यासाठी हे अभियान आहे। आणि ह्या अभियानाच्या माध्यमातून आपण काय योजना केल्या आतापर्यंत 16 महिन्यामध्ये किती लोकांना काय काय सांगितलं ते आपण सांगितलं। शिवसंपर्क अभियानाने त्यांनी जिल्हा प्रमुखांना बोलवलं, त्यांनी सांगितलं की जा आता जसं एक उदाहरण त्यांनी दिलं काय राहिलं तुम्ही मी 2 लाख रुपये माफ केले शेतकऱ्यांना, परंतु अजून शेतकऱ्यांचं काही म्हणणं आहे का तर आम्हाला कळलं। जेव्हा हे संपर्क अभियान सुरू झालं तेव्हा नाशिक जिल्ह्यातल्या काही शेतकऱ्यांनी सांगितलं मी 10 लाख घेतले होते, मी 8 लाख भरायला तयार आहे, मला 2 लाख देत नाही। म्हणजे ही त्रुटी राहून गेली, ही त्रुटी आता जिल्हा प्रमुख जेव्हा मुख्यमंत्र्यांची पुढे बैठक होईल त्यावेळेस मांडतील आणि त्यातून कसा मार्ग काढायचा आधी घेईल। शिवसेना जिल्हा प्रमुख यांनीही पंचक्रोशीतील तमाम शिवसैनिकांनी एकत्र येत शिवसंपर्क अभियान अधिक गतिशील करण्याच्या सूचना केल्या। परंतु उद्धव साहेबांनी ही 2 लाखापर्यंतची चकमकी करताना कुठलीही अट कुठलीही शर्त या याच्यामध्ये टाकली नाही। शेतकरी खऱ्या अर्थाने 90-95% शेतकरी हे कर्जमुक्त झाले। राजाराम पाटील याच्यातले मोठे बागायतदार वगैरे ज्यांनी 5 लाख 2 लाखापेक्षा जास्त कर्ज घेतलाच नाही असे त्याच्यामध्ये लागले। निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी पुढचे पैसे भरले ते हे 2 लाख रुपये त्यांची सुद्धा माफ होती या दृष्टीने आपण पावलं उचलणार आहोत। बऱ्याच लोकांच्या बऱ्याच समस्या आपण सगळ्या बऱ्याच काही लोकांच्या समस्या ज्या आहेत त्या समस्यांचं संकलन आपण केलंय, त्या त्या भागाचे प्रश्न आपण उचलून धरले। जसं नाना सांगायचे की मी आगामीचं धरण हे धरण ते धरण 5-5 धरण नानाने बांधले आणि ते धरण बांधल्यानंतर आपल्या भागातल्या लोकांसाठी सुद्धा काही पाण्याचं व्यवस्थापन म्हणजे शासनाने अनुरोध केलं नसेल परंतु नानांच्या माध्यमातून या भागाचं सुद्धा पाण्याचं आरक्षण किंवा ह्या गोष्टी नानांच्या माध्यमातून त्यावेळी आपण करू शकतो। आज सरकार म्हणून आपण काय करू शकतो, सरकार म्हणून तुमच्या ज्या ज्या काही गोष्टी ज्या ज्या काही आढळ अडचणी असतील त्या निश्चितपणे आपण तुम्ही जर आमच्या सगळ्यांकडे दिल्या त्या माहिती त्याची माहिती जर दिली तर त्या सर्व कामं आपण मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मार्गी लावू शकतो। माजी आमदार योगेश घोलप यांनी ज्येष्ठ शिवसैनिकांच्या मार्गदर्शनाने शिवसंपर्क अभियान तळागाळातील शिवसैनिकांपर्यंत पोहोचवण्याचे आवाहन केले। शिवसंपर्क अभियान यासाठी की जी शिवसेना जे शिवसैनिक एकमेकांपासून लांबले दुरावले होते ते पुन्हा एकत्र येऊन पक्ष वाढवण्यासाठी संघटना बळकट करण्यासाठी एकजूट होऊन आपण पुन्हा कामाला लागायचं आहे। आदरणीय
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की 1.5 वर्षापासून मी मुख्यमंत्री झालो आणि माझा शिवसैनिक माझ्यापासून दुरावला की काय. आपण बघतोय की त्यांचा संपूर्ण देशामध्ये आज सगळ्या मुख्यमंत्र्यांमध्ये एक नंबर येतोय वारंवार. अतिशय सुंदर काम करतात आणि आपल्याला सगळ्या शिवसैनिकांना त्याचा सार्थ अभिमान. गिरणारे गटातील येणारे सर्व गावागावातील शिवसैनिकांना एकत्र करून शिवसंपर्क अभियानाची गती अधिक तीव्र करून गिरणारे गटासह संपूर्ण तालुक्यातील प्रत्येक ज्येष्ठ युवा युवती महिलांपर्यंत शिवसंपर्क अभियान पोहोचवण्याचा संकल्प तालुका संघटक महादेवपूर सरपंच विलासराजे सानखोरे यांनी केला. खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम घेताना उद्धव साहेबांनी सर्व जिल्हा प्रमुखांना बोलून सांगितलं की मी आता महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री झालो, पण मुख्यमंत्री होताना माझे शिवसैनिक माझ्यापासून दुरावले की काय. आणि सर्व शिवसैनिकांशी सर्व जिल्हा प्रमुखांनी संपर्क साधून आपल्या सर्व लोकांच्या, सर्व शेतकऱ्यांच्या, सर्व शिवसैनिकांच्या ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी साहेबांपर्यंत पोहोचवण्यासाठी ही 12 ते 27 तारखेपर्यंत हे शिवसंपर्क अभियान साहेबांनी राबवण्यात लावलं आहे. आणि खऱ्या अर्थाने शिवसैनिक ह्या शिवसेना ह्या 4 अक्षरी शब्दातच इतकी मोठी ताकद असते आणि ही ताकद संपूर्ण शिवसैनिक एकत्र येऊन दाखवून देतील. हा कोरोनाचा 1.5 वर्षाचा गेलेला काळ आणि त्या 1.5 वर्षाच्या गेलेल्या काळात एकमेकाच्या संपर्कात नसलेले सर्व शिवसैनिक या माध्यमातून एकत्रित येतील हा साहेबांचा ह्या मागचा उद्दिष्ट. आणि हा खऱ्या अर्थाने आज आपण या म्हणजे आगाऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका, नगरपालिकेंच्या निवडणुका यामध्ये शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही यासाठीचीच आत्ताची ही तयारी आहे. आणि यात आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व आलेल्या मान्यवरांचं मी गिरणारे गटाच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. थांबतो, जय हिंद, जय महाराष्ट्र. यावेळी माजी मंत्री बबनराव घोलप, जिल्हा प्रमुख विजय करंजकर, माजी आमदार योगेश घोलप, तालुका संघटक महादेवपूर सरपंच विलासराजे सांडखोरे, उपजिल्हा प्रमुख जगन आगळे, तालुका प्रमुख प्रकाश मस्के, महिला आघाडी जिल्हा प्रमुख मंदाताई दातीर, तालुका प्रमुख ज्योतिताई भागवत, युवा जिल्हा प्रमुख राहुल तळजनपुरे, तालुका प्रमुख नितीन भागवत, उपतालुका प्रमुख ऋषिकेश थेटे मुंगसरे, सरपंच भाऊसाहेब म्हैसधुने, दुगाव सरपंच संजय थेटे, मानोरी सरपंच दीपक हागवणे, विद्यार्थी सेना तालुका प्रमुख रोहन थेटे, ज्येष्ठ शिवसैनिक राजाराम फडोळ, ज्ञानेश्वर वाघ अनिल थेटे, अक्षय वाघ संतोष थेटे, उपतालुका प्रमुख सुनील केदार, अर्जुन सांखोरे, कैलास तांबडे, कुंडलिक डावरे, संतोष कुलकर्णी, योगेश थेटे, अक्षय वाघ, योगेश सांखोरे, सचिन सांखोरे, विशाल सांखोरे, सागर सांखोरे, शुभम सांखोरे, आनंद ढोंगडे आदींसह गिरणारे गटातील पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक उपस्थित होते. एनसीएनसाठी प्रतिनिधी अभिषेक टाकाटे, नाशिक.